Hello everyone, welcome to Nitmahen Academy. आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्लास 12चा अप्रिशिएशन पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये हाऊ टू अटेम्प्ट दिस वन क्वेश्चन नंबर 3 मधला बी वाला सेक्शन याच्यामध्ये येईल. विल ब ॲप्रिशिएशन ऑफ पोयम फ्रॉम द टेक्स्ट बुक. दिलेल्या टेक्स्ट बुक मधलंच कवितेचंच आपल्याला या ठिकाणी ॲप्रिशिएशन राईट करायचं आहे. ठीक आहे ना. लिहिण्यासाठी 2-4 गोष्टी या ठिकाणी इन्स्ट्रक्शन आपल्याला दिले गेलेले आहेत. आपलं जे पोयम दिलेलं त्याचं एक्स्ट्रॅक्शन 10 ते 15 ओळीमध्ये झालं पाहिजे. व्यवस्थितपणे दिलेली कविता रीड करायची आहे. रीड केल्यानंतर आपल्या दिल्या गेलेल्या टेक्स्टबुकमधून किंवा दिलेल्या गेलेल्या आपल्या पॅरेग्राफमधून वी हॅव बी सिमिलर विथ द पोयम ॲज इट द फॉर्म युअर टेक्स्टबुक. दिल्या गेलेल्या पॉईंटचा आपल्याला उपयोग करायचा आहे आणि उपयोग करून आपल्याला ते पॉईंट लिहायचे पण आहे. जस्ट लाईक द गायडन्स. आपला जो दिलेला छोटासा कवितेचं ॲप्रिशिएशन लिहायचं आहे ते नियर बाय 150 शब्दामध्ये झालं पाहिजे. आता हे एकूण 4 मार्क्ससाठी आहे. किती मार्क्ससाठी आहे? 4 मार्क्स. आता 4 मार्काला असलेल्या क्वेश्चनमध्ये आपल्याला लिहिताना ॲप्रिशिएशन ऑफ द थीम, ते आपल्याला कोणती थीम दिली गेलेली आहे त्या थीमचं तिथं आपल्याला लिहावं लागतं. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणलं तर आपल्याला त्याचं एक्सप्लेनेशन आणि प्रेझेंटेशन व्यवस्थित पण पाहिजे. त्याचे त्याला 1 मार्क्स असतात. आणि पर्सनल ओपिनियन ऑफ इव्हॉल्युशन ऑफ द पोयम, आणि दिले गेलेल्या कवितेनुसार आपल्याला जेवढं येतं त्याच्यानुसार त्याचं एक्सप्लेनेशन आपल्याला काय करता येतं का याचा पण ते मार्क्स मिळले जातात. ठीक आहे बाळांनो. तर असं टोटल 4 मार्काचा क्वेश्चन येतो ॲप्रिशिएशन दिस गिव्हन पोयम. ओके. तर या ठिकाणी नोट पण सांगितलेली आहे, पॉईंट पण दिले गेलेले आहेत. अप्रिशिएशन ऑफ द फुल पोएम हॅव बीन गिवन इन दिस क्वेश्चन. सेट फॉर दिस थ्रू द रिव्हिजन. हायर इन द एक्झामिनेशन ऑफ द एक्स्ट्रॅक्ट ऑफ द 10 to 15 लाईन्स विल बी द गिवन इट द पोएम. आपल्याला 10 ते 15 ओळ्यामध्ये दिलेल्या कवितेच्या ओळ्या दिल्या जातात बाळांनो, आणि त्या 15 ओळीवरून आपल्याला त्याचं ॲप्रिशिएशन व्यवस्थितपणे लिहायचं आहे. बाय युजिंग दी विच पॉईंट दिस वन. आपल्याला एकदम ॲप्रिशिएशन आपलं एकदम व्यवस्थित लँग्वेजमध्ये असलं पाहिजे. दुसरं म्हणजे एक्सप्लेनेशन आणि प्रेझेंटेशन एकदम गुड अँड बेटर पाहिजे. आणि पर्सनल ओपिनियन आणि इव्हॉल्युशन ऑफ दिस गिव्हन पॉईंट. असं टोटली ह्या सगळ्यांचे 2 1 पण 4 मार्क्स तुमचे गिव्हन होतात. या ठिकाणी पोएम इथे दिले गेलेले आहे. अबाउट द पॉईंट दिले गेलेले आपल्या कवितेचे, कोण आहे काय नाही आहे, ती सिग्निफिकन्स काय ऑफ द टायटल या ठिकाणी पहिल्यांदा लिहिता आलं पाहिजे. दुसऱ्यांदा सांगितलं आहे द फॉर्म ऑफ थीम अँड द इट्स सिग्निफिकन्स. नंतर सांगितलं गेलेलं आहे त्याचे पोएटिक स्टाईल कोणती आहे, लँग्वेज, फीचर, पोएटिक डिव्हाइसेस याचा वापर पण करता आला पाहिजे त्यामध्ये. ठीक आहे ना. यानंतर इन्स्पिरेशन ऑफ द मॅसेज, व्हॅल्यू, मॉरल रिफ्लेक्टेड इन दिस पोएम, स्पेशल फीचर काय आहे, आणि युअर ओपिनियन ऑफ द क्रिटिकल इव्हॉल्युशन ऑफ दिस गिव्हन पोएम. ओके. तर पहिल्यांदा आपण टेक्स्टबुक 94 to 95 वरचा एक पेज घेतलाय. सॉन्ग ऑफ द पोएम सॉन्ग ऑफ द ओपन रोड. ओके. या ठिकाणी सांगितलं अमेरिकन पोएट आहे, या ठिकाणी वॉल्ट व्हिटमॅन. या ठिकाणी असं एक्सप्लेनेशन आपल्याला व्यवस्थित करायचं. बघा मी या ठिकाणी तुम्हाला पूर्णपणे दाखवलेलं आहे. सेम असं एकदा दोनदा तुम्ही व्यवस्थित काळजीपूर्वक रीड करून आणि व्यवस्थितपणे जर राईट केलात तर तुम्हाला 4 आउट ऑफ 4 कोणीही मिळू म्हणजे कोणी या ठिकाणी रोखू शकत नाही. मिळवणं आहे. नंतर आहे इंडियन व्ह्युअर्सवर आहे पेज आपलं 10 और 10 म्हणजे आपल्यामध्ये आहे 100 पेज नंबर या ठिकाणी दिले गेलेला आहे. ओके. नेक्स्ट आहे 2.3 मध्ये 104 ते 106 मध्ये दिले गेलेलं आहे इंची फ्रॉक. वाव नाईस. नेक्स्ट वाला आहे हाऊ यू अर्न युअर टुमॉरो. टेक्स्टबुकमध्ये 112 पेज नंबर आहे आणि 2022 मध्ये हा येऊन गेलेला क्वेश्चन आहे. तुम्ही पण मागचे पेपर व्यवस्थितपणे एकदा दोनदा तीनदा व्यवस्थितपणे रिवाइज करू शकता. जुलै 2022 मध्ये आलेला हा क्वेश्चन म्हणजे आहे फादर रिटर्निंग होम.
नेक्स्ट मनी, सप्टेंबर 2021 ला आलेला क्वेश्चन आहे. नेक्स्ट शी वॉक्स इन ब्यूटी, 1 to 6, पेज नंबर फॉर टेक्स्ट बुक. Okay, boys and girls, student dears. Next is small town and rivers. ओके, अशा प्रकारे आपण या एवढ्या कवितेच्या ॲप्रिशिएशनचा आपण व्यवस्थितपणे अभ्यास करू शकतो. टोटली फोक्स मार्क्सचा आज हा छोटासा व्हिडिओ आहे. तर आपण भेटूया लगेच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आजच्या पुरते थांबूया आपण. थँक्यू व्हेरी मच फॉर टुडे.